इयत्ता 12वी वर्गाच्या परीक्षा या आजपासून सुरू झालेल्या आहेत। माननीय जिल्हाधिकारी महोदय यांच्या आदेशान्वये प्रत्येक परीक्षा केंद्रावर योग्य बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे। कुठेही कॉपीसारखा गैरप्रकार दिसून आलेला नाही आहे। अत्यंत कडक परिस्थितीमध्ये, कडक वातावरणामध्ये विद्यार्थी हे एक्झाम देत आहेत। कुठेही गैरप्रकार आतापर्यंत दिसून आलेला नाही आणि तो होणारही नाही। परीक्षा ही सुरळीतपणे सुरू आहे। आतापर्यंत किती केंद्रांना तुम्ही भेटी दिली? मी आता हे माझं दुसरं केंद्र आहे। मी याला भेट दिली आहे। यापूर्वी मी बदनापूर शहरातील कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालयाला भेट दिलेली आहे। तिथे सुद्धा अगदी सुरळीतपणे परीक्षा सुरू आहे। कुठलाही गैरप्रकार नाही, कॉपी वगैरे तसा काही प्रकार दिसून आलेला नाही आहे। म्हणजे कुठेतरी जिल्हा अधिकाऱ्यांनी जे आदेश दिले त्याचं तंतोतंत पालन होत? हो, नक्कीच अगदी पारदर्शकपणे परीक्षा सुरू आहे। कुठेही गैरप्रकार दिसून आलेला नाही।